नमस्कार मित्रांनो. आज आपण AutoCAD 3D मध्ये काही आपण AutoCAD 2D मध्ये ज्या कमांड यूज केलेल्या आहेत जसं की फिलेट, चाम्फर असाच यूज आपण 3D मध्येही करतो. तर त्या काही कमांड आपण आज पाहणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने फिलेट, चाम्फर, ॲरे, स्लाईस अशा कमांड आहेत. तर आपण सुरुवात करूया. सुरुवातीला 3D फिलेट आहे. फिलेट म्हटल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे की फिलेटमध्ये आपल्याला रेडियस यूज करायचा असतो. तर रेडियस आपण यूज करण्यासाठी आपण प्रॉपर डायमेन्शनचं यूज करणार आहोत. समजा मी 50/40 आणि हाईट जर 30 दिलं असा एक बॉक्स बनवलेला आहे. आता मला या बॉक्सच्या ह्या साईडला फिलेट करायचं. तर मग मी 3D फिलेट किंवा आपण नॉर्मली फिलेटचं शॉर्टकट F टाइप करून रेडियसमध्ये जाऊन आपण सपोज 10 टाइप केलं. त्यानंतर आपण त्या पर्टिक्युलर लाईनला सिलेक्ट केलं, एंटर केलं. त्यानंतर आपण 3D मध्ये आपण ॲक्चुअली लूप पण सिलेक्ट करतो किंवा अजून मला कुठली दुसरी लाईन हवी आहे. असं गरजेचं नाही की बाबा मी पर्टिक्युलर एका लूपमध्येच करेन. वेगवेगळ्या याच्यामध्ये पण मी करू शकतो. अशा पद्धतीने मी हे सिलेक्ट करून टाकलं. सेम कमांड आहे. 2D मध्ये जसं आपण रेडियस घेतो किंवा हे करतो सेम तसंच इथे 3D मध्येही 3D फिलेट आहे. जसं आपण 3D फिलेट पाहिलं सेम तसंच्या तसं आपण चाम्फर बघतो. चाम्फर म्हटल्यानंतर काय आहे? चाम्फर कमांड मध्ये आपण डिस्टन्स प्रामुख्याने टार्गेट करतो. डिस्टन्स मध्ये CH हे टाइप केलं. त्यानंतर मग मी डिस्टन्स देईन. डिस्टन्स मध्ये 2 वेळेला डिस्टन्स देतो आपण 2 व्ह्यू साठी. सेम डिस्टन्स दिलेला आहे. त्यानंतर मी एक लाईन सिलेक्ट केली. परंतु आपल्याला हा पूर्ण लूप सिलेक्ट होतो. सपोज मला अप्पर साइडला पाहिजे असेल तर मग मी नेक्स्ट करू शकतो. जेणेकरून नेक्स्ट म्हणजे आता तुमच्या लक्षात येईल की वरच्या टॉप साइडला तो सिलेक्ट झाला. हा ओके असेल तर आपण ओके करणार आहोत. परत तो एक्सप्रेशन विचारेल. त्यानंतर एज मध्ये करायचं आहे का प्रॉपर लूप मध्ये करायचं आहे असे 2 ऑप्शन आहेत. सध्या तर मला फक्त एज मध्ये करायचं आहे. म्हणून मग मी एजला सिलेक्ट केलं. एजला सिलेक्ट केल्यानंतर मी एंटर करेन तर तुमच्या लक्षात येईल की 10-10च्या याने तो चारही साईडला चाम्फर करतो. मात्र इथे सरफेस टू सरफेस चाम्फरिंग होतं. तर सेम आपण जसं AutoCAD 2D मध्ये करतो सेम तसंच्या तसं आपण 3D मध्येही चाम्फर कमांड यूज करू शकतो. अशाच पद्धतीने आपण अजून काही कमांड शिकलो होतो. त्यामध्ये ॲरे कमांड होतं. मात्र AutoCAD 2D मध्ये आपण ॲरेमध्ये 3 प्रकार पाहिले होते. रेक्टँग्युलर ॲरे, पाथ ॲरे, पोलार ॲरे. परंतु 3D मध्ये मात्र 2 प्रकारचेच ॲरे आहेत. त्यामध्ये रेक्टँग्युलर आणि पोलार. सुरुवातीला आपण रेक्टँग्युलर ॲरे पाहणार आहोत. रेक्टँग्युलर मध्ये नंबर ऑफ रोज, कॉलम आणखीन त्यामध्ये पर्टिक्युलर लेवल यूज केलं जातं. फॉर एक्झाम्पल हाच बॉक्स मला काही विशिष्ट अंतरावरती नंबर लाईन कॉलममध्ये बसवायचं असेल तर मी मॉडिफाय कमांडमध्ये मॉडिफाय बारमध्ये जाऊन मी 3D ऑपरेशनमध्ये जाऊन 3D ॲरे सिलेक्ट करेन. सिलेक्ट केल्यानंतर रेक्टँग्युलरला सिलेक्ट करेन. तर सुरुवातीची जी इन्स्ट्रक्शन आहे त्यामध्ये एंटर नंबर ऑफ रोज आहे. सपोज नंबर ऑफ रोज मी 3 दिलेला आहे. नंबर ऑफ कॉलम सपोज मी 4 देत असेल. लेवल समजा मी 3 दिलेलं आहे. परत मग त्या पर्टिक्युलर नंबर ऑफ रोज कॉलम मध्ये जर आपल्याला डिस्टन्स द्यायचं झालं तर आपण अशा पद्धतीने डिस्टन्स देऊ शकतो. मी समजण्यासाठी वेगवेगळा डिस्टन्स देत आहे. तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला नंबर ऑफ रोज आता मी तो ऑब्जेक्ट मध्ये डिस्टन्स जास्त दिल्या कारणामुळे तुमच्या लक्षात येईल की ते थोडंसं खूप डिस्ट्रीब्यूट झालेलं आहे. यामध्ये लेवल, नंबर ऑफ रोज अँड कॉलम हे अशा पद्धतीने आपण करू शकतो. म्हणजे विशिष्ट डिस्टन्स वरती जर मला पाहिजे असेल तर मी अशा पद्धतीने त्याला तयार करू शकतो. सेम जसं आपण आता हे पाहिलंय या पद्धतीने आपण 3D पोलार ॲरे पाहिलंय. सेम तसंच आपण
सॉरी रेक्टँग्युलर ॲरे जसं पाहिलंय तसंच आपल्याला पोलार ॲरेही बघायचं आहे. फॉर एक्झाम्पल मी एक सर्क्युलर रिंग बनवली आणि त्या सर्क्युलर रिंगमध्ये पर्टिक्युलर एका जागेवरती काहीतरी दुसरा ऑब्जेक्ट बनवला. फॉर एक्झाम्पल मी याला वेगळा कलर देऊन ठेवतो म्हणजे जनरली लक्षात येईल. आता ह्या रिंगच्या सभोवतालीच मला ॲरे करायचा असेल समथिंग पर्टिक्युलर डिस्टन्सवरती, तर मग मी 3D ॲरेमध्ये जाऊन 3D ॲरेमध्ये जाऊन त्या ऑब्जेक्टला मी सिलेक्ट करेन, एंटर करेन. त्यानंतर पोलारमध्ये जाईन. नंबर ऑफ आयटम सपोज 7 पाहिजे असेल तर 7 देईन. अँगल टू फिल टोटल 360 डिग्रीमध्ये ठेवेन. सेंटर द पॉइंट मात्र ह्या सर्कलला बनवलेल्या सर्कलचं सेंटर पॉइंट देईन आणि सेकंड पॉइंट ऑफ ॲक्सिस लाईनच्या वेळेला मी झेड ॲक्सिसला मूव्ह होईल. तर लक्षात येईल की बाबा पर्टिक्युलर त्या रिंगच्या सभोवताली आपण पर्टिक्युलर डिस्टन्सवरती म्हणजे पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये आपण प्रॉपरली तो ऑब्जेक्ट बसवला गेला. तर 3D ॲरेमध्ये दोन गोष्टी आहेत की एक रेक्टँग्युलर ॲरे आणि दुसरा आहे पोलार ॲरे. त्यानंतर आपल्याला अजून एक महत्वाची कमांड बघायची आहे ती म्हणजे स्लाइस. आता स्लाइस कमांड म्हणजे शब्दाचा अर्थ असं असतं की आपण जसं फॉर एक्झाम्पल एखादी वस्तू किंवा एखादा फ्रुट्स आपण ज्यावेळी कट करतो त्यावेळी पर्टिक्युलर त्याचा तुकडा पडतो. तर तशाच पद्धतीने आपण एखाद्या ऑब्जेक्टला ज्यावेळी ड्रिल करतो किंवा कटिंग करतो तर तो तुकडा साईडला गेल्यानंतर तो ऑब्जेक्ट कसा दिसेल हे व्हिज्युअलाइज करण्यासाठी आपल्याला स्लाइस कमांडचा यूज करायला लागेल. आता त्यासाठी प्रोव्हिजन बेसिसवरती मी थोडंसं 2D वायर फ्रेम बनवून घेतो आणि त्याच्यामध्ये बाकी ऑब्जेक्टला थोडा डिलीट करून घेतो. तर याच्यामध्ये प्रामुख्याने मी एक स्पियर ड्रॉ करून घेतो आणि अजून एक स्पियर मी त्याच्या इंटरनल सेंटर पॉइंट मध्ये जाऊन परत एकदा एक स्पियर ड्रॉ करून घेतो. आता जर आपण रिअलिस्टिक किंवा ह्याच्यामध्ये बघितलं तर बाहेरचा पूर्ण म्हणजे जो स्पेअर आहे त्याच्यामुळे तो छोटा स्पेअर दिसणार नाही. त्यामुळे आपण काय करणार आहोत की हा जो इनर साइडला असणारा जो स्पियर आहे त्याला सबस्ट्रॅक्ट करून घेणार आहोत. सबस्ट्रॅक्टचं शॉर्टकट SU आहे. टाईप करून एंटर केलं. बिगर ऑब्जेक्टला सिलेक्ट करून मायनर ऑब्जेक्टला सिलेक्ट करायचं, एंटर करायचं. आता युनिटीमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आता हा युनिटी पार्ट झालेला आहे. त्यानंतर आपण रिअलिस्टिक मध्ये व्हिज्युअल स्टाईल ठेवून देऊ. आता आपल्याला हे जे म्हणजे हा जो स्पियर शेप मध्ये जे बनलेला आहे याला स्लाइस कमांडने आपल्याला त्याला थोडंसं कट करायचं. तर स्लाइस कमांडचा शॉर्टकट आहे एसएल टाईप करून एंटर केलं. मग ऑब्जेक्टला आपण सिलेक्ट करणार आहोत, परत मग एंटर करणार आहोत. मग आता स्टार्टिंग पॉईंट देणं खूप गरजेचं आहे. तर मी मिडलच याच्यासाठी चूज केला कारण की सबस्ट्रॅक्ट झालेला पार्ट पण आपल्याला दाखवता येऊ शकेल. दुसरा ज्यावेळी सेकंड पॉइंट ऑफ प्लेन ज्यावेळी द्यायचं होतं त्यावेळी मी अप्पर साईडला क्लिक केलं आणि बोथ साईड असं सांगितलंय त्याच्यामुळे ती बाजू दोन्ही साईडला हे झालं असेल. आता हा पर्टिक्युलर स्क्वेअर शेप जो आहे तो बरोबर मध्य भागातून कटिंग झालेला आहे. मात्र त्याचा इम्पॅक्ट आपल्याला बघायचा असेल तर त्याला मूव्ह करून तुम्हाला थोडंसं साईडला न्यावं लागेल. आता तुमच्या लक्षात येईल की जे छोटं स्पेअर आपण जे त्याच्यातून गायब केलं होतं म्हणजे सबस्ट्रॅक्ट केलं होतं त्याचा इम्पॅक्ट आता आपल्याला समजायला लागेल. इझिली आपल्याला समजेल. म्हणजे डिझायनर लोकांना पर्टिक्युलर त्या ऑब्जेक्टला कटिंग करून जर तो ऑब्जेक्ट कुठे दुसरीकडे यूज करायचा असेल तर स्लाइस कमांड खूप इम्पॉर्टंट म्हणजे त्यावेळी स्लाइस कमांडने आपण व्यवस्थित समजवू शकतो. पुन्हा एकदा मी स्लाइस कमांड सांगत आहे. एसएल शॉर्टकट की टाईप करा, एंटर करा. ज्या ऑब्जेक्टला तुम्हाला स्लाइस करायचं त्याला क्लिक करा. आता ह्या केसमध्ये मी स्टार्टिंग पॉईंट मिडलच घेतला आणि ऍक्सिस सेकंड पॉईंट प्लेन मी इकडचं दिलाय, एक साइड दिलेली आहे की बोथ साइड. यामध्ये तुमच्या लक्षात येईल की तो असा कट झालेला आहे. मग त्यानंतर आपण मूव्ह कमांडने त्याला थोडंसं साईडला घेऊन गेलो, तुम्हाला तो शेप अशा पद्धतीने दिसून गेला. अशा पद्धतीने आपण स्लाइस कमांडने यूज करू शकतो. तर आज या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत.
नमस्ते. धन्यवाद.